वाटी तांदूळ घेतलेले आहे, 1 वाटी ओलं खोबरं किसलेले आहे, गूळ, बदाम, काजू आणि वेलची. पहिला आपण भात घालून घेऊ. आपण गॅस चालू करू. भाताचा टोप ठेवू. घेतलं तर त्याच्यात पाणी ओतू. एकालाच पाणी ओतले. त्यात मीठ टाकू. मिक्स करून घेऊ. मीठ टाकले. भात शिजेपर्यंत वाट बघू. भात आपला तयार झालाय. पहिलं बदाम किसून घेऊ. काजू ठिसून घेऊ. वेलची ठेचू. कढई तापाय ठेवू. काजू बदाम टाकू. किसलेलं खोबरं टाकू. बोलले गूळ टाकू. आता भात टाकू. मिक्स करून घेऊ आता सगळं. नारळी भात तयार झालाय.